तर मित्रांनो, मी करणार आज गायकवाड स्वागत आहे तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत की स्टॉक मार्केट म्हणजे काय, शेअर मार्केटमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट कसं करू शकतो, शेअर मार्केटमध्ये कशा प्रकारे आपण शेअर्स बाय करू शकतो, शेअर्स करू शकतो. खूप सारे लोक आहेत जे शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, परंतु त्यांना समजत नाही की आपण शेअर मार्केटमध्ये कशा इन्व्हेस्टमेंट केलं पाहिजे, शेअर मार्केटमध्ये कोणते शेअर्स घेतले पाहिजे म्हणजे आपल्या दीर्घ काळामध्ये एक जबरदस्त आपले पैशाला मल्टिप्लिकेशन पैसा वाढू शकतो. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायचं विसरू नका, कारण असे नवनवीन व्हिडिओ तुम्ही विसरून जाता. आता शेअर मार्केट किंवा स्टॉक मार्केट म्हणजे काय? शेअर्स मार्केट म्हणजे जिथं शेअर्स खरेदी आणि विक्री केली जातात याला म्हणतात शेअर मार्केट. जसं की पालेभाज्याचं मार्केट असतं तर आपण फळे भाज्या घेतो त्याला म्हणतात पालेभाज्याचं मार्केट. हे तर शेअर्स विक्री आणि खरेदी केला जाते याला म्हणून शेअर मार्केट म्हणतात. आता शेअर्स म्हणजे काय? कंपनी शेअर्स म्हणजे भागीदारी. जसं की आपण मोठ्या मोठ्या कंपनीची आपण त्याच्यामध्ये भागीदारी घेतो याला कंपन्याची भागीदारी घेणे. आता समजा एक मोठी कंपनी आहे, त्याच्यात आपण किती पर्सेंटचे शेअर्स घेतले याच्याप्रमाणे आपण तितक्या मालकी हक्क आपला होतो त्याच्यामध्ये. जितका आता कंपनीला तेवढ्याप्रमाणे ग्रोथ कंपनीचे रेव्हेन्यू वाढन, कंपनीचे पैसे वाढतात, तेवढ्या प्रकारे आपल्या इन्व्हेस्टमेंट पण वाढन. आता एक मित्रांनो मी सांगतो, जे कंपनीचे शेअर्स होल्डर असतात ते खरे कंपनीचे मालक असतात. जे डायरेक्टर असतात ते मालक नसतात. ज्याच्याकडे खूप सारे जे शेअर्स असतात ते खरा कंपनीचा मालक असतो, हे लक्षात घ्या. तर शेअर मार्केटमध्ये खूप सारे लोक पैसे कमवतात पण आणि खूप सारे लोक पैसे गमावतात. आणि जे लोक गमावतात पैसे ना ते म्हणतात शेअर मार्केट हा जुगार आहे. परंतु तसं नसून त्यांना अपूर्ण माहिती असल्यामुळे ते शेअर मार्केटमध्ये पैसे गमावतात मित्रांनो. परंतु आपल्याला तसं नाही. शेअर मार्केटमध्ये नॉलेज घेतलं पाहिजे. आपण शेअर मार्केट या विषयी जास्तीत जास्त शिकलं पाहिजे. शेअर मार्केट विषयी आपण सतत अभ्यास केला पाहिजे. मग आपण कंपनी जेव्हा आपण शेअर्स घेतो तेव्हा आपण दीर्घ काळाचा विचार केला पाहिजे. तेव्हा आपल्याला 100% हा प्रॉफिटच होतो. आणि कंपनी कशा शेअर्स, कोणते शेअर्स घ्यायचे आता एक्झाम्पलमध्ये सांगतो. तुम्ही सकाळी जेव्हा उठता तेव्हा दात घासता तेव्हा आपण कोलगेटचे शेअर्स घेतले पाहिजे. जेव्हा आपण आंघोळ करतो तेव्हा गोदरेजच्या साबणावर तेव्हा गोदरेजचे शेअर्स घेतले पाहिजे. जेव्हा आपण फेअर अँड लवलीचे हिंदुस्तान युनिलिव्हरचे शेअर्स घेतले पाहिजे. आपण जसं चहासोबत बिस्किट खातो तेव्हा ब्रिटानियाचे शेअर्स घेतले पाहिजे. आपण ज्या गाडीमध्ये हिंडतो, मारुती सुझुकी म्हणा, टाटा मोटर्स म्हणा, पुन्हा महिंद्रा म्हणा, अशा खूप साऱ्या कंपनी आहेत की आपण जिथे बँकेत आपल्या पैसे ठेवतो. समजा HDFC म्हणा, पुन्हा SBI म्हणा, अशा खूप सारे मोठे मोठे कंपन्या जे स्टॉक मार्केटमध्ये लिस्टेड आहेत आपण त्यांचे शेअर्स घेतले पाहिजे. कारण का आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काळात वापरतो आणि तसेच खूप सारे लोक पण वापरतात आणि त्यांना जबरदस्त प्रॉफिट होतो ना आपल्याला पण कंपनी. आणि त्या कंपनी एकदम जबरदस्त असताना त्याच्यामध्ये आपल्याला 100% हा प्रॉफिटच होतो. तर आता शेअर मार्केटमध्ये आपण कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तर शेअर मार्केटमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी डीमॅट अकाउंटची आवश्यकता असते. तुमच्याकडे डीमॅट अकाउंट नसेल तर अपस्टॉकसोबत तुम्ही तुमचं आधार डीमॅट अकाउंट खोलावं, कारण का फ्रीमध्ये तुम्ही डीमॅट अकाउंट आपलं खोलू शकता. तर खाली दिलेलं डिस्क्रिप्शन आणि कमेंट्स बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही आजच जाऊन तुमचं डीमॅट अकाउंट खोलावं. तर मी सांगतो तुम्हाला डीमॅट अकाउंट. आता खूप साऱ्या लोकांनी मला विचारलं की डीमॅट अकाउंट खोलण्यासाठी काय काय आपल्याला कागदपत्राची आवश्यकता. तर मी सांगतो, डीमॅट अकाउंट खोलण्याला तुम्हाला एक आधार कार्ड लागतं, पॅन कार्ड लागतं आणि एक बँक लागते, जिथे आपण शेअर मार्केटमध्ये त्या बँक अकाउंटने डीमॅट अकाउंटमध्ये आपल्या पैसे डिपॉझिट करू शकतो, जेणे की आपण शेअर्स त्या पैशाचे खरेदी करू शकतो. नंतर तुमच्या पैसे वजा होतात डीमॅट अकाउंटमधले, आणि जिथे की शेअर्स तुम्ही विकलात ते त्याच बँकेमध्ये तुमच्या शेअर्सला डिपॉझिट पैसे होतात. आता खूप साऱ्या लोकांनी विचारले की तुमचे पैसे बँकेतून कटो तर ऑटोमॅटिक शकत नाही ना. तर तुमचे कोणतंही डीमॅट अकाउंट हे तुमचे ऑटोमॅटिक पैसे काढू शकत नाही. जे की अकाउंट ओपन करताना चार्जेस असतात ते तर तेवढेच तुमचे पैसे काढतात, ना तर अन्यथा काढत नाही. आणि जे पण तुमच्या ट्रेडिंग करताय तेवढे चार्जेस असतात, तेवढेच शेअर मार्केटमध्ये आपल्याला चार्जेस लागतात. अन्यथा आपल्या डीमॅट अकाउंटमध्ये कोणी ब्रोकर ऑटोमॅटिक पैसे काढू घेऊ शकत नाही. ही खूप साऱ्या लोकांची शंका होती. तर आता भारतामध्ये बघितलं गेलं तर दोन एक्सचेंज आहेत. एक आहे BSE आणि दुसरा आहे NSE. BSEचा लॉंग फॉर्म आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि NSEचा लॉंग फॉर्म आहे नॅशनल स्टॉक एक्सचेंज. आता आपण हे डायरेक्ट एक्सचेंजमधून शेअर्स विक्री आणि खरेदी करू शकत नाही. त्याला आपण आपल्या ब्रोकरेजमधून शेअर्स आपण विक्री आणि खरेदी करू शकता. असे खूप सारे ब्रोकरेज आहेत की भारतामध्ये आपण तिथून घेऊ शकता. आता कसं खूप
आता स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्याला फंडामेंटल ॲनालिसिस करावं लागते. जेव्हा आपण एखादा शेअर्स घेतो मग त्या शेअर्सची फंडामेंटल ॲनालिसिस करावी लागते, म्हणजे की कंपनीचा रेव्हेन्यू काय येतो आहे, कंपनी रेव्हेन्यू काय जनरेट करते, कंपनीकडे बँक बॅलन्स काय आहे, कंपनीकडे लायबिलिटीज कोणत्या आहेत, कंपनीच्या ॲसेट्स काय आहेत, कंपनीचा रेव्हेन्यू दरवर्षी वाढत आहे, कंपनीच्या दरवर्षी ॲसेट्स वाढत आहेत का नाहीत, अशा प्रकारे, म्हणजे की ते आपल्याला भविष्यामध्ये हा नफाच मिळून देईल, आपल्याला तोट्यामध्ये घालणार नाही. आणि दुसरी असते टेक्निकल ॲनालिसिस. जेव्हा आपण शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करतो तर टेक्निकल ॲनालिसिसमध्ये आपल्याला खूप काही शिकण्याची गरज असते. तर आपल्याला असते ट्रेंड कोणता ट्रेंड कोणता चालू आहे, अप ट्रेंड चालू आहे का, डाऊन ट्रेंड का, सावडे मार्केट चालू आहे हे पाहिलं पाहिजे. आपल्याला कॅन्डलस्टिक पॅटर्न आले पाहिजे, आपल्याला नंतर आपल्याला चार्ट पॅटर्न आला पाहिजे, नंतर रजिस्टर आणि सपोर्ट आला पाहिजे. आपण जेव्हा ट्रेडिंग करतो तेव्हा हे आलं आपल्याला शिकलं आपण पाहिजे. तर आपण खूप सारं शेअर मार्केटमध्ये खूप सारं असं शिकणं आपल्याला शिकावं लागतं. शेअर मार्केटमध्ये जर आपण शिकून तर शेअर मार्केटमध्ये आलं तर आपण नक्कीच पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवू शकतो. आता शेअर मार्केटमध्ये पैसेच आपल्याला का गुंतवायचे आहेत शेअर मार्केटमध्ये? आता तुम्ही बघत आहात की महागाई खूप वाढलेली आहे. पेट्रोल काही काळामध्ये 50 रुपये लिटर पण होता, 100, आता 100 झालं, समजा आता 150 तर रुपये झालं. म्हणजे ही महागाई वाढणार आहे. महागाई ही वाढणार, केव्हाच थांबणार नाही. मग आपला पैसा आपण बँकेत पडून आपल्याला 3% भेटतो. तर 3%ने महागाई नाही वाढून 8%, 7%नं महागाई वाढत. मग त्या आपल्याला आपण इन्फ्लेशनला, इंग्लिश भाषेमध्ये इन्फ्लेशनला आपण बीट कसं करू शकतो, म्हणजे महागाईला आपला पैसा कसं वाढवू शकतो, तर आपण शेअर मार्केटमध्ये चांगले इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. म्हणजे आपल्याला भवितव्यामध्ये दीर्घकाळामध्ये हा पुरेपूर 100% चांगल्या कंपनीत जर आपण इन्व्हेस्टमेंट केलं तर आपल्याला हा प्रॉफिटच होतो मित्रांनो. आता तर तुम्हाला अजून कशा प्रकारे व्हिडिओ पाहिजे शेअर मार्केटविषयी मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर्स करा तुमच्या मित्रांसोबत, तुमच्या फॅमिलीमध्ये, कारण का त्यांना पण शेअर मार्केटविषयी माहिती भेटावी. आणि आपल्याला ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन नवीन अशीच शेअर मार्केटविषयी, ऑनलाईन अर्निंगविषयी मी तुम्हाला व्हिडिओ सांगणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायचं विसरू नका. तर भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद. स्टे पॉझिटिव्ह.